तर मित्रांनो, लिपिक, टंकलेखक व कर सहाय्यक या पदाची जी टायपिंग टेस्ट आहे, टंकलेखक चाचणी आहे, त्याबद्दल तारीख आलेली होती. पण आता त्यामध्ये त्याचा टायमिंग पण दिलेला आहे आणि सविस्तर माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. काय करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला, टंकलेखक कौशल्य चाचणी या आयोजनाबाबत महत्त्वाची माहिती पाहिजे. हे जे प्रसिद्धीपत्रक आहे 23 तारखेला जाहीर झालं, म्हणजे आजच जाहीर झालेलं आहे. यामध्ये सांगत आहे की लिपिक, टंकलेखक आणि कर सहाय्यक मराठी पेपर हा जो पेपर होणार आहे 7 तारखेला होत आहे. पण याची जो टायमिंग आहे 9 वाजता ते 9:30 वाजेपर्यंत यामध्ये हा जो पहिली शिफ्ट होणार. त्यानंतर जे दुसरी आहे 11 ते 11:30 वाजता, म्हणजे लिपिक, टंकलेखक मराठी. त्यानंतर जे दुसरा पेपर आहे लिपिक, टंकलेखक व कर सहाय्यक इंग्रजी पेपर, हा जो 7 तारखेलाच होणार आहे. पण याचे 2 टायमिंग आहेत, दुपारी 3 ते 3:30 वाजेपर्यंत हा जो पेपर होणार आहे. पण त्याचे दिनांक किती आहे? दिनांक एकच आहे, फक्त तुम्हाला यामध्ये शिफ्टवारी जे आता पेपर आहे ते होणार आहे. म्हणजे एक ते तुम्हाला एकाच दिवस 7 तारखेला पेपर सर्व काही होत आहे. फक्त त्याचे टायमिंग चेंजेस आहे, टायमिंग पण दिली जातील आणि त्याचे ठिकाणसुद्धा, स्वतंत्र ठिकाणसुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. यामध्ये माहिती दिलेली आहे, ते पण पाहून घेऊया. यामध्ये काय म्हणतात, माहिती सूचना आहे की टंकलेखक कौशल्य चाचणीची कार्यपद्धत, तांत्रिक बाबी, परीक्षेचे ठिकाण, उमेदवारांना विहित करण्यात आलेल्या वेळ इत्यादी तपशील स्वतंत्रपणे अवगत करण्यात येईल. तर हे जे आहेत तुम्हाला जे तुमचं प्रोफाईल आहे त्यामध्ये जे काही प्रवेशपत्र त्यामध्ये उपलब्ध करून देण्यात येईल, त्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. आणि त्यानंतर जे एक महत्त्वाची त्यांनी माहिती दिलेली आहे की टंकलेखक कौशल्य चाचणीची तुम्हाला सराव करण्यासाठी जे काही ऑनलाईन टेस्ट आहे, म्हणजे मॉक टेस्ट, ते सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार, अशी सुद्धा माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. तुम्ही यामध्ये पाहू शकता. यासाठी तुमची सराव व्हाव, 7 तारखेपर्यंत तुमचा सराव व्हाव म्हणून, म्हणजे तुमची सराव झाली पाहिजे, सगळे काही व्यवस्थित प्रोसेस झाली पाहिजे. यासाठी तुम्हाला याची मॉक टेस्टसुद्धा उपलब्ध करून देणार आहे. आणि याचे जे आपलं मागं पाहिलं होतं की 7 एप्रिलला यामध्ये जे टंकलेखक कौशल्य चाचणी होणार आहे. पण आता याचा वेळ पण दिलेला आहे, म्हणजे टायमिंग पण या टायमिंगला यामध्ये होणार आहे. फक्त लिपिक, टंकलेखक, कर सहाय्यक मराठी यामध्ये फक्त 1:30 वाजेपर्यंत आहे, म्हणजे 9 ते 9:30 आहे. आणि दुसरा टायमिंग आहे 11 ते 11:30 आणि दुपारनंतर 1 ते 1:30 वाजेपर्यंत होणार आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये जो इंग्रजी टायपिंग आहे ते होणार आहे दुपारी 3:30 ते 3:30 वाजेपर्यंत होणार आहे. हे जी काही महत्त्वाची माहिती आहे तर तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि याची जी सविस्तर माहितीसुद्धा तुम्हाला तुमचे जे काही हॉल तिकीट प्रवेशपत्र उपलब्ध होणार आहे त्यामध्ये सुद्धा येणार आहे. तर यासाठी काय करा, प्रोफाईल चेक करा. या 1 ते 2 दिवसात सुद्धा त्याची माहितीसुद्धा येऊ शकते, प्रवेशपत्र उपलब्ध होऊ शकते. मॉक टेस्ट जरूर सोडवा, त्याचीसुद्धा महत्त्वाची माहिती मॉक टेस्ट जशी तुम्हाला उपलब्ध होईल तशी माहिती देण्याचा प्रयत्न जे आहे हे चॅनल करत असते. काय करा, शेवट जाता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. धन्यवाद.